Good morning, dosto. This is your host and dost Vishal, welcoming all my beloved YouTube family to your beloved YouTube channel, which is Morning Vibes. So today is the second day of our exploring Sahyadri. We are at Bhandardara. In the evening, we stayed here. Look at the view, man, where we have stayed. So थोडासा पाऊस पण पडला होता. सो आजचा आमचा प्लॅन आहे टुडे वी आर टू वसुंधरा फॉल. ऑन दी वे वसुंधरा फॉल एक 15 किलोमीटर आहे भंडारदऱ्यावरनं, तो करणार आहोत आणि तिकडनं मग ऑन दी वे. गुड मॉर्निंग दोस्तो, इट्स टाइम टू लीव फॉर वसुंधरा फॉल. दिस इज द प्लेस, अमृतेश्वर प्लाझा NX. दिस वॉज दी होम स्टे वेअर वी हैव स्टेड. ओकेश रूम वॉज गिवन टू अस. अच्छा था. खरंच खूप सुंदर होते. माझी कल्पना नाही. वुड बी दी कॅम्पिंग साइट आय गेस. द पॉसिबिलिटी. सो दिस डॅम इज ऑल्सो नोन ॲज अन विल्सन डॅम. शेती होते, इकडनं पाणी सोडलं जातं. हा विल्सन डॅम म्हणून देखील फेमस आहे आणि इकडनं पाणी सोडण्याची प्रोव्हिजन केलेली आहे लाईक दिस. आणि इकडनं पाणी जातं आणि तिकडे फार्मर्सची फार्मिंग देखील होते. आणि वी वुड बी गोईंग फ्रॉम दिस ब्रिज नाव. आणि अशा प्रकारे पुढील प्रवास चालू आहे आमचा. इथून आता आम्ही चालू आहे रस्ता. इथे हा आता बाजूला जो आहे आपल्या डावीकडे, तो येथे वीज निर्मिती केंद्र आहे. तो वीज निर्मिती करण्याचं काम देखील इथे होतं. पॉवर प्लांट आहे. प्रशासनाद्वारा वीज निर्मिती करण्यासाठी बनवलेला पॉवर प्लांट आहे. रस्ते चालवणार गाडी चालवणाऱ्यांसाठी काही सूचना. गाडी जेव्हा असे काही रस्त्यामध्ये दगड सोडले येतात ना, टर्न देखील फार आहे. मढी रोड आहेत, पॉसिबिलिटी गाडी स्लिप होण्याची असू शकते. ते वाहने सावकाश जावं, एकदमच सावकाश नको. इट कुड बी पॉसिबल तुम्ही आणखी शिवारी आणि झुकरी रस्त्यावर दगडांवरनं गाडी जरा काळजीपूर्वक ठेवा. तिथं सगळ्यात महत्त्वाची सेफ्टीचा बघा. आता स्लरी रोड आहे, तो थोडंसं शांत होतं. कंट्रोल बी हार्श फूड. येथे आय थिंक नहीं वॉटरफॉल नहीं रे, इट कुड बी पॉसिबल. हाँ बोटिंग
boating and this thing, camping sites are there. So camping sites and boating is going on here. हो वरती येणार आणि हा डॅमचा सुंदर व्ह्यू भन्नाट. क्या बोलता है ब्रो, वसुंधरा है यहाँ पे. रुकने का गाड़ी पार्क किधर करना पड़ेगा. प्रोविजन ऊपर जाना पड़ेगा, देन वी हैव टू कम डाउन. येथे एंट्री पॉईंटला चार्जेस आहेत काही, नॉमिनल चार्जेस आहेत इकडे. पर पर्सन 35 रुपये चार्ज आहे. प्लस जर तुम्ही टू व्हीलरने आलात तर 20 रुपये घेतात ते एक्स्ट्रा. आणि जर कार असेल छोट्या कारसाठी 100 रुपये. सो अशी कॉस्टिंग आहे इकडे प्रवेशासाठी वसुंधरा फॉलच्या एंट्रन्सपर्यंत. आणि रस्ते एवढे पैसे घेऊन देखील खूपच सुंदर दिसत आहेत. हा फॉर अ चेंज अ सरप्राईज रोड थोडासा चांगला भेटलेला आहे आम्हाला. Just feel the vibes of this beautiful scene with the morning waves. And if you like this video, do subscribe my channel. They don't expect anything in return. सो वी हॅव रीच टू वसुंधरा फॉल. इकडनं एक 500 मीटर अंतर आहे चालत जाण्यासाठी. मित्र आहेत आपल्यासोबत भांडरा. बराच प्रवासी वर्ग येथे येताना दिसतो बघा. गाड्यांची वाहनांची लाईनच लागलेली आहे. तर पहिला आम्ही करणार आहोत वसुंधरा फॉल आणि त्याच्याच बाजूला लागून आहे बाहुबली फॉल. सो आमचा प्लॅन लाईकवाईज आहे पाहण्यासाठी. चला मग वसुंधरा फॉलकडे. सो दॅट्स दी बाहुबली वॉटरफॉल. अँड फर्स्ट आम्ही पाहायला जातोय वसुंधरा. इकडनं राईट मारला, इकडनं ती जाणार हा रस्ता बाहुबली वॉटरफॉलकडे. लेफ्ट मारला ती रस्ता जाणार वसुंधरा जवळ. येल्लो येल्लो फ्लॉवर पूर्ण निसर्गाची किमया. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत वसुंधरा फॉल येथे. आय विल शो यू हाऊ इट इज. अँड
finally we have reached to Vasundhara Fall. Always live, love, laugh and keep traveling. This is your host and host Vishal Madhvi along with Santon taking a leave of my beloved YouTube family which is Morning Wife. Take care. Bye bye.